त्याच्याबरोबर या कोकमाचा सार. येवा जेव पटकन पटकन. उन्हाळा खूप लागलो बापरे, विचारू नका. यावर्षी सगळ्यांनी बाबा बोलतात ना, जपून राहा, पाणी भरपूर प्या आणि उन्हाळ्याला पोटाला थंड अशा रेसिपी करून करून खा. म्हणजे असं म्हणतात ना, ऋतुमानानुसार आपलं आहार बदलूचो असता, तेल बदलूचं असता. तसं आता उन्हाळा येईल तर वहिनीन म्हटलं आज मी उन्हाळा स्पेशल रेसिपी दाखवतोय. कुठली सांगा आता, तुम्ही गेस करताना नको, चला तुम्हीच सांगा. कोकमाचा सार. हा हा, मालवणी लोकांचा फेवरेट. ऐकल्यावरच असं वाटलं ना गेलात घशा. कोकणात गेलात, कोकणात. कोकमाचा सार. हा पूर्ण. हे बुडा नको रे बाबा. पण दिसता थोडंफार अशी पद्धत बदलतो ना, आपल्या गोष्टी थोड्याशा टाकायच्या चवीनुसार. हो, आपल्या चव कशी जिभेचे चोचले कोण नाही पुरवत, सगळे पुरवतात. कारण मुलांना पण खाऊ घालायचं असतं, स्वतःला पण खायला काय असं म्हणतात. स्वतः करून करून ना कधी कधी खायचा कंटाळा पण येतो. म्हणून असा थोडासा बदल करायचा म्हणजे खाऊची मजा सुद्धा वाढते. ही आपली कोकमा बघा कशी रसरशीत. 10-12 10-12 नाही, भरपूरच. 10-12च्या वरची घरची कोकमा. 2 हिरवे मिरचे, देठा सकट आपली हिरोईन, कोथंबीर आणि अर्धा इंचापेक्षा 1 इंच नाही, अर्धा इंच आला पण त्या कापून घालतले. लसूण तुम्ही नाही घातलास तरी चालत, पण आमका भई जरा हिवसान. कोकमात जरा लसूण. हा, हिवसान व्हाया. नाही तर लसूण नाही घातलास तर ही शुद्ध काय म्हणतात ब्राह्मण कढी होत. बोल. ही आपली कोकमा बघा कशी रसरशीत. 10-12 नाही, भरपूरच. 10-12च्या घरची कोकमा. 2 हिरवे मिरचे, देठा सकट आपली हिरोईन, कोथंबीर, आणि अर्धा इंचापेक्षा 1 इंच नाही, अर्धा इंच आला पण त्या कापून घालतले. लसूण तुम्ही नाही घातलास तरी चालत, पण आमका भई जरा हिवसान. कोकमात जरा लसूण. हा, हिवसान व्हाया. नाही तर लसूण नाही घातलास तर ही शुद्ध काय म्हणतात ब्राह्मण कढी होत. एक अर्धा इंचापेक्षा थोडासा आला कापून टाकलेला असा. आणि 4-5 काळी मिरी आणि अर्धा चमचा जिरा. आणि हा आपला. आणि ह्याच्या बरोबर 2 कोकमाची सोला टाकली. आणि हा आपला सोला म्हणतात ना गावात. सोला. 1 वाटी खोबरा, म्हणजे आपली ओली वाटी होती ती नारळ, ओलो नारळ. आता ह्या आपला बाजू करूया, वाटून घेऊया. आता कोकमाच्या सारा कोकमाचा कलर येऊ खयो, त्यासाठी आपण आधी घेऊया ही सगळी कोकमा. 2 मी वाटून टाकलाय, तर ही सगळी घेऊया आपण उकळून. मीठ घालून की अशी तशीच उकळत ठेवायची, तोपर्यंत आपण वाटून घेऊया. त्याच्यावर ठेवूया झाकण ना. अंगापेक्षा भोंगो मोठो ना. जाऊ दे जरा घाई मध्ये तास झाकण. वाटो एका घेतले खोबरा कातूक ना, तास झाकण म्हटलं तळ ठेवूया. बघितलं भांडी कशी वाचवती. हे बघा अशी उकडली मस्त, चायचो कलर इलो ना. हा, कोकमाचो आगुळ इलो. आपण साला नको ना, साला नाही घ्यायचे. आता ही गाळून घेऊया गाळणी. आता ही जरा थंड होते. ही आपल्या कोळूची उकळल्यावर जरा पाणी घालून परत कोळून घेऊ पाहिजे. खाली रस दाखवा. हो बघा, ह्या गुळ आणि ह्या वाटा बघा एवढा स्मूथ वाटायचा, नाहीतर काय होता खोबरा घशात खेपतला बघा. आता ही अशी कोळून घ्यायची, कोळून घ्यायची. कोळून दाबून जेवढा रस निघत तेवढं घालायचा पाणी, कारण आता गरमच ना ती. आता हे उरलोच होतो, कारण उकडून ती मस्त नरम झाली. आता आपण 2 कोकमा वाटून घातलं तर एवढा आंबट बस सार, खूप नाही तर जास्त. चला आता आपण सार फोडणीत घालूया. फोडणीत घालूक मी टोप नाही घेतलंय, गावी टोपात घालतो. पण कधी पण जर्मनच्या भांड्यात जर आपण आमटाणीचा काय केलं होतं तर मात्र तो जर्मनचा राप असता तो निघता. आपण कुकर मध्ये आंबोळ्याचा पीठ पण ठेवतो ना, तर बघा शेवटाक पीठ हिरव्या येतात, म्हणजे काय जर्मन सोडत असता म्हणून जर्मनच्या याच्यात नाही. हा, आणि स्टीलचा किंवा तुमच्याकडे मातीचा असतात कसलाही असतात त्यात घ्या. शक्यतो केलास तर त्या दुसऱ्या काचीच्या वगैरे भांड्यात वतून ठेवा. आता आमचं किती दिवस काईल वापरलं नाही, त्यामुळे काईल मी ऑइल
येत नाही डायलॉग. येत येत काहीतरी होईल, पण गरमीत थोडं ऑइली नको ना. हा गरमीत ऑइली नको म्हणून नको. ऑइल मी ऑइल ती नको. सध्या आम्ही तळूकच ठेवलं. हा. ती आता दिवाळीत येत बाहेर. जिरा नाही हिंग चिमूटभर आणि ही अर्धा चमचा जिरा मोहरी. जिरा आपण वाटून घातलं म्हणून थोडासा आता घातलंय. हे सर आता कढीपत्त्याची पानं घातलास चलतली, म्हणजे फोडणीच चलतली. ती चलतली म्हणजे काय चालूची नाही. तर हा आपण वाटून घेतलेला हा वाटप घालूया. खमंग फोडणी, फोडणीचा अचूक व्हिडिओ म्हणतात तो. फोडणी बसली पाण्यात जरी फोडणी दिली तरी चव येऊ होईल. फोडणीचा खमंग सुगंध येईल. म्हणतात ना पाण्यात फोडणी दिली तरी, जशी आता काय वाढल्याने तरी भुकेच्या आगीत सगळ्यात चांगला लागता. माका टसको लागलं बघा. आता सध्या ग्रीन ग्रीन कलर. हा काय कोथिंबीर घातली ना? नाही कोथिंबीर घालूचीच लवाई. वही आता आपण कोळून घेतलं किंवा आता रस कोकमाचा रस उकडून. हा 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 बघा येलो कलर मस्त. असं प्यायला हे असं तरी तुमचं हे होय. भाकरी सोबत खालास ना तरी छान लागतं. जसं काय चटणी खातास म्हणजे थोडं घट्ट ठेवलास तर भातासोबत अति सुंदर. आणि तुमका वाटला असा सूप म्हणून पिऊचा तरी भारी. आता मीठ कढी येऊन आता याच्यात चवीपुरतं मीठ. कढ इलेलो असा मस्त असा. आता आपला कोकमाचा सार मस्त रटामटा उकळला. असा उकळला की बघा वर सर येला. आता आपण गॅस बंद करूया. हे आमचं चिन्मयीसाठीचं जेवण म्हणून मग मगाशी वहिनीक सांगलं यो चिवूचो घास आणि त्याच्याबरोबर या कोकमाचा सार. येवा जेव पटकन पटकन. नको वर असा. आमच्या कोकणाचा अजून एक आणबान शान आपले हे कोकम म्हणजे रत्तांबे. हा ते तुमचं कोकण सोडल्याशिवाय दुसरा खई एक गावाचे नाही. गावतात काय विकत बाकीच्या प्रदेशात पण कोकणात उगवतात झाडं असतात. उगवतात म्हटलं रतांब्याची झाडं असतात. रतांब्याची कधी कधी एक व्हिडिओ दाखवू. रतांबे मोठे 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 गेलेली असतात आणि रतांब्याची ते बिये गिळाक मजा येता ना. ते असे कच्चे असतात ना तेव्हा खायचं. आम्ही तर तेच करायचो. आजी सांगायची रतांबे फोड. आम्ही इकडे खाऊन फोड्याबरोबर थोडं भूक लागली की खायला सुरुवात करायची आणि नंतर त्याची कोकमा बनवतात. सुकोम एका सोला म्हणतात मालवणी भाषेत. सोला हा. तर अशी ही कोकमाच्या सोलाच्या साराची झटपट होणारी आमटी तुम्ही नक्की करून बघा. नेहमीप्रमाणे आमचं परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब. टाटा गुड बाय. समर रेसिपी परत भेटूचा ना. चला बाय बाय.